श्री स्वामी समर्थ। तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज आपण कुरकुरीत वांग फ्राय कसं करायचं झटपट असं ते आज तुम्हाला दाखवणार आहे। खूप छान असं टेस्टी आहे। चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडत असेल कमेंट करायलाही विसरू नका। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। कसं केलं हे वांग फ्राय त्यासाठी मी अगोदर एक मोठं वांग घेतलं होतं। त्याचे असे गोल काप करून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकता त्याचे किती कसे कट केले ते। आता मी प्रत्येक असं वांग्याला असं मीठ लावून घेते दोन्ही साइडून। शिवरा वांगला मीठ लावून घ्यायचे तुम्हाला छान असं जर तुम्ही असं वरून टाकलं तर छान दोन्ही साइडने वांग्याला मीठ लागत नाही, म्हणून मी एक एक वांग घेते आणि दोन्ही साइडने त्याला मिठाचा हात लावून चोळून हे करून घेते। वांग्याला मीठ लावून घेते। सगळ्या वांग्याला मीठ लावून घेतलेला आहे। तर मी घरचा मसाला घेतला 1 चम्मच आणि अर्धा चम्मच इतके हळद घेतलेला आहे। त्यात आपल्याला हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे। आता हा मसाला आपल्याला प्रत्येक एक एक वांगाला लावून घ्यायचा आहे। हा मसाला हाताने थोडा असं घ्यायचा आहे पसरवून आणि वांग्याला असं लावून घ्यायचे दोन्ही साइडून फटाफट असं। आणि वांगा कुरकुरीत का होतो हे तुम्हाला दाखवणार आहे पुढे। पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका म्हणजे तुम्हाला समजणार नाहीये। अशा प्रकारे आपल्या सगळ्या वांग्यांना असं हा मसाला लावून घ्यायचा आहे। तुम्ही चपातीसोबत टिफिनला मुलांना देऊ शकता आणि कमी तेलामध्ये आपल्याला दाखवायचं आहे। हे पहा अशा प्रकारे सगळं वांग्यांना मीठ आणि मसाला मी लावून घेतलेला आहे। आता मी फ्राय पॅन गरम करत आहे। फ्राय पॅन गरम झाला त्याच्यात आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे। खूप तेल असं करायचं नाही आहे। खूप कमी तेलामध्ये माझी रेसिपी असतात, जास्त तेल यूज करत नाही आहे। सो आता आपला फ्राय पॅन गरम झालेला आहे। ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते आहे आणि तेल हे पूर्ण फ्राय पॅनला पसरवायचं आहे आपल्याला। आपलं तेल हे छान गरम झालेलं पाहिजे, कडकडीत असं तेव्हाच उपयोग होतो। वांग म्हणजे तेल असं सुटलं जात नाहीये। असं आता आपण फ्राय पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे। तर आपण जो वांग्याला जो मसाला लावून घेतलेला आहे तो आता तुम्ही डायरेक्ट असंही फ्राय करू शकता, पण आम्ही असं डायरेक्ट फ्राय करत नाही। आमच्याकडे हा पीठ आहे व्हेज। तुम्ही माझी रेसिपी बघितली असेल अगोदर, त्याच्यामध्ये मी नॉनव्हेजसाठी पण असाच हाच मसाला तयार केलेला। तांदूळ, रवा, घरचा मसाला आणि हळद जो पीठ आहे ते आपल्या ॲड त्याच्याने हा कुरकुरीतपणा येतो। तुम्हाला तर डायरेक्ट फ्राय करायचं तुम्ही डायरेक्ट पण तुम्ही असा मसाला लावून पण फ्राय करते, हे छान लागतं। पण आमच्याकडे असं पिठामध्येच असं मी कुठलाही पदार्थ व्हेज करायचं असेल, मच्छी म्हणा, वांग फ्राय म्हणा की शेंगा फ्राय, तर आम्ही अशा प्रकारे फ्राय करतो। अशा प्रकारे फ्राय केल्याही खूप छान लागतं। सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा। तर आपण चला सगळे वांगे असे एक एक फ्राय करायला घेऊया आपण तेलामध्ये। आणि तुम्ही कुठून बघता तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा। माझी व्हिडिओ कुठल्या गावात पोचले, शहरात पोचले हे मला कमेंट करून नक्की सांगा, मला आवडेल तुम्ही मला कमेंट केलेली। तर अशा प्रकारे मी वांगे फ्राय व्यवस्थित सेट करत आणि फ्राय करायला ठेवत आहे। आपल्याला एक साईडचे वांग फ्राय झालं की मग पलटवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपलं वांग फ्राय करायचं आहे। तर आपलं वांग फ्राय झालेलं आहे, सेट झालेलं। एक साईड आपल्याला शिजवून द्यायची आहे व्यवस्थित। एक साईड शिजल्यानंतर आपण सेकंड साईड पलटवायची आहे। मग तेल टाकायची गरज नाही आहे तुम्हाला। आता आपण सेकंड साईड पलटवायची आहे। असे सगळे वांग सगळं फ्राय एक एक पलटवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता मी किती कमी तेल ॲड केलं होतं। जास्त तेलात करायचं नाही, जास्त ऑइली खाल्लं की ते वांग फ्राय छान नाही लागत, कसं तरीच होतं खायला। कमीत कमी तेलामध्ये हे वांग फ्राय आपलं एक साईड शिजली की दुसरी साईड पण शिजवून घ्यायची व्यवस्थित, क्रिस्पी अशी कच्ची अशी। तर आपलं वांग फ्राय आता झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता आपले वांग फ्राय मस्त क्रिस्पी अशी झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये। आता रेडी झालेले आपलं वांग फ्राय चपाती किंवा भाकरीसोबत खायला छान अशी यम्मी असं। चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।